आज आपण पाहूया SEO म्हणजे काय. SEO म्हणजे सर्च इंजिन ऑप्टिमायझेशन. तुम्ही तुमची वेबसाईटचा SEO केला आहे का? म्हणजे तुमच्या वेबसाईटसाठी मोठ्या प्रमाणात फ्री ट्रॅफिक मिळू शकतो. जगामध्ये खूप सारे सर्च इंजिन आहेत, जसे गुगल, याहू, बिंग, आस्क, AOL. जेव्हा कुणालाही सर्च करायचं असतं तेव्हा आपण सर्च इंजिनच्या मदतीने आपले प्रश्न सोडवतो. जगातले 83% लोक गुगल यूज करतात. जेव्हा पण आपण गुगलमध्ये जातो आणि काही टाईप करतो तेव्हा आपल्याला खूप साऱ्या साईट्स दिसून येतात. गुगल आपल्याला किती रिझल्ट आहे हे सुद्धा दाखवतो. जसे आपण सर्च करतो तर आपल्यासमोर खूप साऱ्या वेबसाईट दिसून येतात. ते आपल्या सर्च रिलेटेड असतात. जर आपल्याला आणखी रिझल्ट बघायचे असल्यास खाली जाऊन वेगवेगळ्या पेजेसवर क्लिक करू शकतो. पण 90% लोक पहिल्या पेजेसच्या रिझल्टला क्लिक करतात. बाकी पेजेसला विजिटसुद्धा करत नाही. जास्तीत जास्त लोक टॉप 3 साईटला क्लिक करतात. त्याला आपण गोल्डन ट्रँगल असे म्हणतो. जगामध्ये 63% लोक वरील 3 साईटला क्लिक करतात. म्हणून SEO ऑप्टिमाइज करणं फार गरजेचं आहे. जेव्हा पण लोक गुगलमध्ये सर्च करतात आणि तुमची वेबसाईट रिझल्टच्या पहिल्या पेजेसला येते, तेही टॉप 3 रँकमध्ये, तेव्हा लोक त्याला क्लिक करून तुमच्या वेबसाईटला येऊ शकतात. हे लोक आहे जे आपले एक्झॅक्टली कस्टमर बनू शकतात. जर तुमची वेबसाईट टॉप पेजेसमध्ये आणि टॉप रँकिंगमध्ये नाही तर तुमची वेबसाईट असून काहीच अर्थ नाही. आपण कधी विचार केला का की वेबसाईट पहिल्या नंबरवर, दुसऱ्या नंबरवर का येते? कारण प्रत्येक वेबसाईटची रँकिंग असते. त्याला आपण पेज रँक म्हणतो. पहिल्या आपल्या वेबसाईटमध्ये जितके जास्त कीवर्ड असायचे तेवढी आपली वेबसाईट रँकमध्ये यायची. पण 1996मध्ये 2 PhD स्टुडंट लॅरी पेज अँड सर्जी ब्रिन यांनी सांगितले की जस्ट कीवर्ड असून अर्थ नाही. जर एक वेबसाईट दुसऱ्या वेबसाईटला लिंक आहे आणि त्याचे कीवर्ड रिलिव्हंट आहे तरीसुद्धा आपण टॉपमध्ये येऊ शकतो. पण आता पण कीवर्ड इम्पॉर्टंट आहेतच. तसेच त्या वेबसाईटचे क्वालिटी बॅकलिंक असणे सुद्धा तेवढेच इम्पॉर्टंट आहे. कीवर्डवरून गुगल आपल्या वेबसाईटला येतो आणि जेवढा क्वालिटी बॅकलिंक आपल्या वेबसाईटला आहे तेवढा तो आपल्यावर ट्रस्ट करतो. सर्च इंजिन 2 पद्धतीने वर्क करतो. जसे 1. ऑन-साईट ऑप्टिमायझेशन म्हणजेच ऑन पेज ऑप्टिमायझेशन. यामध्ये इम्पॉर्टंट आहे कीवर्ड रिलिव्हन्सी. जसे आपल्या वेबसाईटमध्ये किती रिलिव्हंट कीवर्ड आहेत हे बघणे. जसे आपण सर्च करत आहोत मूव्ही थिएटर्स इन मुंबई, जर त्यामध्ये मूव्ही थिएटर्स, मूव्ही थिएटर नियर मी, सिनेमा हॉल हे कीवर्ड असणे फार गरजेचे आहे. दुसरं, ऑफ-साईट ऑप्टिमायझेशन म्हणजेच ऑफ पेज ऑप्टिमायझेशन. याचा अर्थ असा की तुमच्या वेबसाईटला क्वालिटी बॅकलिंक असणे फार गरजेचे आहे. बॅकलिंक म्हणजे आर्टिकल लिंक, सोशल मीडिया, ब्लॉग पोस्ट, आर्टिकल यामध्ये लिंक असेल तर गुगलच्या दृष्टीने हे एक चांगली वेबसाईट मानली जाते.